बसंतदादांनी सहकार चळवळ उभी केली ती शेतकऱ्यांची चळवळ होती. दादांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. आणि म्हणून या शेतकरी चळवळीतनं संस्था उभ्या केल्या, कारखाने उभे केले, दूध संघ उभे केले, कृषी औद्योगिक संस्था उभ्या केल्या. त्यावेळी राजाराम बापूंचा आज आदर्श घ्यायला पाहिजे की वसंतदादांच्या त्या काळात संघर्ष स्पर्धा ही निर्माण करायची होती. कोण किती संस्था काढते, कोण किती पाणी पुरवठा संस्था काढते, ह्याचा संघर्ष होता. आणि शेतकऱ्यांची तीच चळवळ त्यांनी त्या काळात उभी केली. राजू शेट्टी साहेब आज म्हणतात दादा म्हणायचे शेतकऱ्यांनी करायचं, आज शेट्टी साहेब म्हणतात शेतकऱ्यांनी लढायचं. आणि शेतकऱ्यांना एकत्रित करून संघटित करून करायला वसंतदादांनी लावलं, शेतकऱ्यांना एकत्रित करून संघटित करून लढायला आज शेट्टी साहेबांनी लावलं. त्या विशाल पाटील जेव्हा संघटनेच्या बिल्ला लावून निवडणुकीत उतरतो त्यावेळी कुणी विशेष वाटू नये,